घरामध्ये भगर म्हणजे वरीचे तांदूळ बनले की उपास असो किंवा नसो प्रत्येक जण त्याच्यावर ताव मारतो। आणि त्यात जर तो वरीच्या तांदूळांचा पुलाव असेल तर उपासाच्या फराळाला चार चांद लागतात। उपासाच्या भाज्या आणि ड्रायफ्रुट्स घातलेला मस्त मोकळा वरीच्या तांदूळांचा पुलाव कसा करायचा ते आपण आज बघूया। खाद्य संस्कृतीच्या सर्व चाहत्यांचे कुकी इझी मराठी चॅनलवर मनापासून स्वागत। पुलावचे साहित्य बघूया। अर्धा कप वरीचे तांदूळ किंवा भगर घेतली आहे, 4 चमचे तूप, जिरे घेतले आहेत 1 चमचा, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि 4 टेबलस्पून शेंगदाणे भाजलेले घेतले आहेत, लिंबाचा रस 1 चमचा, 3 लवंगा घेतल्या आणि 2 हिरव्या मिरच्या। यापैकी आल्याच्या मी छोट्या सळ्या कापून घेतल्या आहेत। या कशा कापायच्या याचा व्हिडिओ सुद्धा चॅनलवर अपलोड केला आहे आणि दाण्याचे कूट करून घेतला आहे। पुलावसाठी मी लाल भोपळा, सिमला मिरची आणि रताळं अशा 3 भाज्या प्रत्येकी पाव कप घेतल्या आहेत। तुम्ही ह्यापेक्षा वेगळ्या हव्या असतील तरी भाज्या घेऊ शकता। यापैकी रताळं मी पाण्यात बुडवून ठेवलं होतं म्हणजे ते काळं पडणार नाही। वेगवेगळ्या खाद्य संस्कृतींमधले पारंपरिक आणि रुचकर पदार्थ तुमच्या किचन पर्यंत पोहोचवणारा कुकी इझी मराठी चॅनल शेअर करा, सबस्क्राइब करा आणि नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन त्वरित मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा। पहिल्यांदा आपण पुलाव मध्ये घालायच्या भाज्या आणि ड्रायफ्रुट्स तळून घेऊया। त्यासाठी मी कढईमध्ये बारीक गॅसवरती 1 चमचा तूप घेतलं आणि त्यामध्ये 5 ते 6 काजू तळून घेतले। छान सोनेरी तांबूस असा रंग येईपर्यंत हलक्या आचेवरती हे काजू मी तळून घेतले आणि बाजूला काढून ठेवले। काजू तळून उरलेल्या तुपामध्ये मी लाल भोपळ्याच्या फिंगर चिप्स कापून त्या टाकल्या। या पाव कप आहेत। आता मंद आचेवर आपल्याला ह्या शिजवायच्या आहेत। साधारण 80% शिजेपर्यंत ह्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत। फक्त मंद आचेवर या तळायच्या म्हणजे या बाहेरनं काळ्या न पडता शिजल्या पाहिजेत। याच्या कडा अशा हलक्या तांबूस झाल्या आणि थोड्या शिजल्यावरती मी हे ताटलीमध्ये काढून घेते तुकडे। चमच्याने या अशा मोडून पाहिल्या की कळतात की या खूप शिजलेल्या नाहीयेत, थोड्या शिजायच्या बाकी आहेत। आता ह्यामध्ये आणखीन 1 चमचा तूप घालून मग त्यामध्ये मी रताळ्याचे काप सुद्धा तळून घेणार आहे। जसे आपण लाल भोपळ्याचे काप 80% शिजेपर्यंत तळले तसेच रताळ्याचे काप सुद्धा थोडेसे कच्चे ठेवायचे आहेत। हे सुद्धा जेव्हा आपण असे चमच्याने तोडून बघू तेव्हा आपल्याला कळेल की हे खूप गाळ शिजलेले नाहीयेत। आता हे रताळ्याचे काप आपण कढईतनं काढून बाजूला ठेवून देऊया। आता गॅस थोडासा वाढवून उरलेल्या तुपामध्ये मी सिमला मिरचीचे सुद्धा तुकडे तळून घेणार आहे। फक्त हे तुकडे आपल्याला खूप मऊ शिजायला नको आहेत, त्यामुळे अगदी थोडा वेळ हे साधारण 1 मिनिटभर मी परतले आणि काढून घेतले। त्यानंतर त्यामध्ये आणखीन 1 चमचा तूप घातलं। आता हा आपण 3रा चमचा तूप वापरलाय। त्यामध्ये 3 लवंगा, त्यानंतर जिरे छान तळले गेले की मग त्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे हे सगळं परतून घ्यायचं। आता ह्यामध्ये आल्याच्या सळ्या घातल्या आणि मीडियम गॅसवर हे सगळं 10 सेकंद परतून घेतलं। अर्धा कप वरीचे तांदूळ मी धुवून ठेवले आहे, त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकलंय आणि हे तांदूळ मी आता या फोडणीत घालते आहे। फक्त अर्धा मिनिट मी हे तांदूळ यामध्ये परतून घेणार आहे की जेणेकरून वरी फक्त कोमट व्हावी। हे फार वेळ परतायचे नाहीयेत, नाहीतर ते तळाला चिकटतात। अर्धा कप वरीसाठी मी इथे 1 कप पाणी घालणार आहे, दुप्पट पाणी, आणि मीडियम गॅसवरती हे पाणी आटेपर्यंत शिजवून घेणार आहे। त्याआधी यामध्ये चवीनुसार मीठ घातलं।
पाणी आटत आलं की यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस आणि 4 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घालायचं. या वेळेला लिंबाचा रस घालणं महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे पुलाव मोकळा होतो. शेंगदाण्याच्या कुटामध्ये जास्तीचं पाणीही शोषलं जातं आणि चवही चांगली येते. पाणी आटल्यानंतर आपण झाकण लावून मंद आचेवर 2 मिनिटं याला वाफ काढणार आहोत. 2 मिनिटं झाली. आता ह्याच्यात आपण तळून ठेवलेल्या भाज्या घालूया. तळलेल्या भाज्या घातल्यानंतर पुन्हा झाकून 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे 80% शिजलेल्या ज्या भाज्या आहेत त्या पूर्ण शिजतील. झाला की नाही तांदूळाच्या पुलावासारखा मोकळा पुलाव. आता याच्यामध्ये महत्त्वाची स्टेप, ते म्हणजे आपण आत्तापर्यंत 3 चमचे तूप वापरलंय. उरलेला 1 चमचा तूप आपण वरून सोडणार आहोत. वरून गार्निशिंगसाठी बेदाणे आणि आपण तळून ठेवलेले काजूचे तुकडे. वरीच्या तांदूळांची चव आणि पुलावाची मजा, असा हा खमंग आणि रुचकर पुलाव. तुम्ही हा दाण्याच्या आमटीबरोबर खाऊ शकता, बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता किंवा व्हेजिटेबल कुर्म्याबरोबर खाऊ शकता. व्हेजिटेबल कुर्म्याची रेसिपी सुद्धा चॅनलवर अपलोड केलेलीच आहे. तर येत्या उपासाला हा पुलाव आणि कुर्मा नक्की करून बघा आणि मलाही कळवा तुम्हाला हा कसा वाटला ते.